आपल्या वैविध्यपूर्ण भूमिका, नवनवे प्रयोग आणि आपल्या कलेच्या ताकदीवर रसिकांचे लक्ष वेधून घेणारी एक अभिनेत्री या महोत्सवामध्ये ब्लॅक मॅजिक करायला आलेली आहे आणि ती म्हणजे जारण या चित्रपटातली गंगोटी अर्थात अनिता दाते। तू मी आणि अमायरा या चित्रपटातील अभिनेत्री राजेश्वरी सचदेव। याच चित्रपटाचे निर्माते सुरेश पै आणि आजच्या या कार्यक्रमाच्या खास युवा अतिथी सई मांजरेकर। नटसम्राट, काकस्पर्श, दे धक्का अशा चित्रपटांमध्ये सशक्त भूमिका करणारी अभिनेत्री म्हणजे मेधा महेश मांजरेकर। फॅन्ड्री, सैराट, झुंड, न्यूड, लापता लेडीज, गंगूबाई काठियावाडी यासारख्या अनेक मराठी, हिंदी चित्रपटातील आपल्या भूमिकांनी रसिकांच्या मनावर कोरली गेलेली अभिनेत्री छाया कदम। कधी संत तुकाराम, कधी दुनियादारीतला साई, कधी सेक्रेड गेम्स मधला कॉन्स्टेबल, तर कधी कोंबडी पळाली सारख्या प्रचंड लोकप्रिय गाण्याचा गीतकार आणि या महोत्सवातील घात या चित्रपटामध्ये एसीपी नागपुरे म्हणून जो आपल्याला पडद्यावर दर्शन देईल तो म्हणजे जितेंद्र जोशी। छोटा आणि मोठा पडदा गाजवलेला एक अभिनेता, कधी बालगंधर्व, कधी लोकमान्य टिळक, कधी डॉक्टर काशीनाथ घाणेकर असा बायोपिक किंग ऑफ मराठी सिनेमा म्हणून लोकप्रिय असलेला आणि त्याचबरोबर यशस्वी निर्माता आणि दिग्दर्शक म्हणजे सुबोध भावे। कवी आणि अभिनेता अशी दोन्ही क्षेत्रांमध्ये उत्तुंग कामगिरी करणारा हा अभिनेता आपल्याला या महोत्सवात 3 चित्रपटांमध्ये दिसणार आहे आणि ते चित्रपट म्हणजे जारण, धर्मस्य आणि सिनेमॅन। या 3 चित्रपटात विविध भूमिकांमध्ये त्यांना पाहताना बघ माझी आठवण येते का असं म्हणणारे किशोर कदम। अभिनय, दिग्दर्शन, निर्मिती या तिन्ही क्षेत्रात आणि ललित कलांच्या सर्वच माध्यमात लीलया वावरणाऱ्या आणि माझ्या पिढीच्या लहान मुलांना सोनपरी म्हणून आपली मैत्रीण वाटणाऱ्या मृणाल कुलकर्णी। ज्यांचा जोगवा हा चित्रपट याच महोत्सवामध्ये एकदा दाखवला गेला होता, त्या राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त चित्रपटातील आणि राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त अभिनेते ज्यांचं पडद्यावरचं दर्शन हे प्रेक्षकांना खिळवून ठेवणारं असतं असे उपेंद्र लिमये। 80-90च्या दशकात मराठी चित्रपटसृष्टी विशेषत्वाने गाजवणारा आणि या महोत्सवात जयंत घरत या भूमिकेतून आपल्याला भेटणारा मराठी सिने जगताचा सर्जा म्हणजेच अजिंक्य देव। कथा, लेखन, दिग्दर्शन, निर्मिती आणि अभिनय अशी सर्वच क्षेत्रे गाजवणारे राष्ट्रीय पुरस्कारांनी सन्मानित ज्येष्ठ कलाकार आणि बिग बॉस महेश मांजरेकर। अनेक भारतीय भाषांमधील असंख्य चित्रपट, रंगभूमी, टेलिव्हिजन, रिचर्ड ॲटनबरोच्या सिनेमातील कस्तुरबा आणि अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी सन्मानित ज्येष्ठ अभिनेत्री म्हणजेच रोहिणी हट्टंगडी। आताच मला असं कळलं की आणखी 2 कलाकारांचे इथे आगमन।
माधव देवचाके आणि यशस्वी मसूरकर हेही इथे आलेत असं आत्ताच कळलं, तर त्यांनीही या मंचावरती यावं. या सर्व कलाकारांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. आणि यानंतर मी विनंती करते संजय शेटे यांना की त्यांनी गोव्याचे मुख्यमंत्री गौरी इंगवले याही आलेले आहेत, तर मी विनंती करते की त्यांनी मंचावर यावं. शिवाली परब यांचं नाव मी मगाशी घेतलं होतं, शिवाली परब यांना सुद्धा मंचावरती आमंत्रित करते. सुमित पाटील एक मिनिट आणि सरिता पास्ते यांनाही मंचावरती आमंत्रित करण्यात येत आहे. आणि आता श्री संजय शेट्टी यांना मी विनंती करते की त्यांनी या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी माननीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, तसेच मनोरंजन संस्थेच्या उपाध्यक्ष डिलायला लोबो आणि पणजीचे महापौर रोहित मोन्सेरात यांना घेऊन मंचावरती यावं. सीमा सीमा आसामी अशी चित्रपटाचे निर्माते सचिन नहार यांनी या मंचावरती यावं. मुख्यमंत्र्यांसह मराठी चित्रपट सृष्टीतील तमाम आणि विन्सन वर्ल्डचे संजय शेट्टी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतात. आणि आता या 14व्या गोवा मराठी चित्रपट महोत्सवाचं उद्घाटन आपण आपल्या परंपरेनुसार समयी प्रज्वलित करून करणार आहोत. माननीय मुख्यमंत्री सर्व मान्यवर यांना विनंती आहे की त्यांनी दीप प्रज्वलनासाठी यावं. अतुल टाळ्या जाऊ.
माननीय मुख्यमंत्री आणि सर्व तारका या सर्वांचा एक सुंदर फोटो या क्षणाची आठवण म्हणून आपण कॅमेऱ्यात बंदिस्त करूया. आणि यानंतर मी विनंती करेन संजय शेट्टी, श्रीपाद शेट्टी यांना की त्यांनी या सर्व कलाकारांना पुन्हा एकदा सभागृहामध्ये आसनस्थ होण्यासाठी घेऊन जावे. त्यापूर्वी एक सुंदर फोटो. धन्यवाद. सर्व कलाकारांना विनंती आहे की आपण सर्वांनी सभागृहातील आपापले स्थान ग्रहण करावे. आणि याचबरोबर मी विनंती करते लोकशाही मराठी, लोकशाही न्यूज याचे व्हाईस प्रेसिडेंट श्री राजेश यादव यांनी या मंचावरती यावं. श्री संजय शेट्टी यांना विनंती की त्यांना मंचावरती आमंत्रित करावं. लोकशाही न्यूज या आपल्या टेलिकास्ट पार्टनर आणि प्रायोजकांतर्फे लोकशाही पुरस्कार असे 3 पुरस्कार आता दिले जाणार आहेत. आणि हे 3 पुरस्कार ज्यांना प्राप्त झालेले आहेत ते 3 आस्थापनं म्हणजे 19D प्रॉपर्टी मेकर्स दुबई, आरवी मीडिया हाऊस आणि PNG ज्वेलर्स. तर माझी विनंती आहे श्री सुरेश यादव यांना की त्यांनी मंचावरती यावं. आणि त्याचप्रमाणे माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती की हे 3 पुरस्कार या 3 आस्थापनांना आपल्या हस्ते दिले जातील. तर मी सुरुवातीच्या पुरस्कार जाहीर करते. 19D प्रॉपर्टी मेकर आपल्या समोर येत आहे एक असा ब्रँड ज्याने दुबईच्या जागतिक दर्जाच्या दृष्टिकोनाला जागतिक स्तरावर आणलं. 19D प्रॉपर्टी मेकर्स दुबई आता फक्त अवघ्याच अंतरावर. आणि आता या ब्रँडच्या उल्लेखनीय प्रवासातील हा दुसरा महत्वाचा टप्पा आहे. 19D प्रॉपर्टी मेकर्स दुबई हे नाव म्हणजे विश्वास, उत्कृष्टता, नाविन्यपूर्णता आणि स्वप्नपूर्ती यांचे जणू दुसरे नावच आहे. मित्रांनो, अत्यंत प्रेमाने आणि अभिमानाने लोकशाही आपल्या समोर घेऊन येत आहे. 19D प्रॉपर्टीज आपल्यासाठी घेऊन येत आहेत दुबईमध्ये प्रॉपर्टीज. तर 19D प्रॉपर्टी मेकर्सचे सुरेश सागर यांना विनंती आहे की त्यांनी मंचावर यावं आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते हा लोकशाही यानंतरचा पुरस्कार आहे आरवी मीडिया हाऊस साठी. सध्याच्या काळात डिजिटल मार्केटिंग हा प्रत्येक व्यवसायाचा प्राण झालेला आहे. आणि अशा वेळी एक सजग, उत्तम आणि कार्यकुशल डिजिटल एजन्सी सोबत आपल्या व्यवसायाचे नाते जोडलेले असेल तर आपले काम अधिकच सोपे होऊन जाते. आणि जेव्हा ही एजन्सी आरवी मीडिया हाऊस असेल तर आपल्याला किंवा आपल्या व्यावसायिकांना चिंता करण्याची गरजच नसते. कारण डिजिटल मीडिया आणि AI इंटिग्रेशन वर काम करणाऱ्या आरवी मीडिया हाऊसने अल्पावधीतच या क्षेत्रात आपले नाव आणि स्थान बळकट केलेले आहे. विनंती आहे आरवी मीडियाच्या पौर्णिमा जाधव यांना की त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते हा लोकशाही पुरस्कार. तिसरा पुरस्कार आहे 1832 मध्ये स्थापन झालेले PNG ज्वेलर्स हे दागिने उद्योगातील एक प्रसिद्ध आणि विश्वासार्ह नाव. सुमारे 193 वर्षांचा वारसा आणि अनुभव लाभलेल्या PNGने पिढ्यानपिढ्या आपल्याला दागिन्यांनी समृद्ध केलेला आहे. दूरदर्शी उद्योजक डॉक्टर सौरभ गाडगीळ यांच्या नेतृत्वाखाली या ब्रँडने सुमारे 54 स्टोअर्ससह जगभरात आपली उपस्थिती आणि व्याप्ती दोन्ही वाढवली आहे. PNG ज्वेलर्स हे सर्जनशीलता आणि कारागिरीतील उत्कृष्टतेसाठी प्रसिद्ध आहे. जगभरातील ग्राहकांना आपली अनमोल सेवा देत असलेल्या PNGच्या दागिन्यांची मोहिनी गेल्या 11 वर्षांपासून गोल्डकारांवर देखील पडली असून पणजी शाखेच्या व्यवस्थापिका नियती नाईक यांच्या नेतृत्वाखाली PNGने आता गोल्डकारांचे जगणेही सुंदर आणि समृद्ध केले आहे. विनंती करते नियती नाईक यांना की त्यांनी मंचावर येऊन माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते हा लोकशाही पुरस्कार स्वीकारावा. सर्वांना धन्यवाद.
या लोकशाही पुरस्कार विजेत्या सर्वांसोबत एक सुंदर फोटो ऑपॉर्च्युनिटी. आणि आता आजच्या उद्घाटन सोहळ्यातला सर्वोच्च आनंदाचा क्षण म्हणजे डॉक्टर मोहन आगाशे यांना कृतज्ञता पुरस्कार प्रदान होण्याचा क्षण. त्यांना कृतज्ञता पुरस्कार प्रदान करण्यापूर्वी आपण त्यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकणारी एक सुंदर एव्ही 2.5 मिनिटाची पाहणार आहोत. आणि त्यासाठी सर्वांना माझी विनंती आहे की सर्वांनी सभागृहामध्ये आसनस्थ होऊन आयनॉक्सच्या या सिनेमा हॉलमध्ये आसनस्थ होऊन ही एव्ही पाहून त्याचा आनंद घ्यावा. यही मुझे पसंद नहीं है इनका. म्यूजिक बेहतर है. काही लोक एकाच वाटेने जातात पण काही लोक वाटच नव्याने तयार करतात. डॉक्टर मोहन आगाशेंचं जीवन म्हणजे अशीच एक विलक्षण गोष्ट, ज्ञान आणि कलेच्या सीमा रेषांवर चाललेली. मानसशास्त्र शिकताना रंगभूमी हृदयात उतरली. एकाच वेळी वैद्यकीय क्षेत्र आणि कला दोन्हीचा अभ्यास त्यांनी तितक्याच समर्पणाने केला. मराठी चित्रपट सृष्टीत सामना, जैत रे जैत, सिंहासन, कासव यासारख्या चित्रपटांतून समाजाचा आरसा त्यांनी जसाच्या तसा दाखवला. आमच्या वेळी बरं होतं, बेबंद जगण्याची इतकी ओढच नव्हती. कर्तव्य खेचत असायचं, त्याच्या मागे जात राहायचं. हिंदी आणि आंतरराष्ट्रीय चित्रपटातही मंथन, भूमिका, त्रिमूर्ती, रंग दे बसंती, गांधी आणि द सी वुल्स सारख्या चित्रपटांमध्ये त्यांनी शांत पण ठसठशीत अभिनय सादर केला. You perhaps wish something. We can give you anything you should desire. Anything. Is it your house? Yes, senor. All the clean girls. 1990 साली पद्मश्री, संगीत नाटक अकादमी पुरस्कार आणि त्रिमूर्तीसाठी फिल्मफेअर नामांकन हे पुरस्कार त्यांच्या संवेदनशील दृष्टिकोनाची साक्ष देतात. निर्माता म्हणून अस्तू आणि कासव हे चित्रपट फक्त सिनेमे नव्हते, ते समाजभान जपणारे प्रयोग होते. दोन्हीही चित्रपटांना राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त झाले. 2008 मध्ये सुरू झालेल्या गोवा मराठी चित्रपट महोत्सवाच्या अगदी सुरुवातीपासूनच डॉक्टर आगाशेंचा मोलाचा सहभाग होता आणि आजही आहे. या महोत्सवात ते नेहमीच एक मार्गदर्शक आणि प्रेरणास्थान ठरले. आज आम्ही कृतज्ञता पुरस्कार प्रदान करत आहोत अशा व्यक्तिमत्वाला ज्यांनी मनाचा अभ्यास करत मानवतेची कला उभी केली. एक विचारवंत, एक वैद्य, एक सच्चा कलावंत डॉक्टर मोहन आगाशे. आपल्या कलेला आणि माणुसकीला आमचा मानाचा मुजरा. डॉक्टर मोहन महादेव आगाशे, तुमचं कार्य अमर आहे. आमचा तुम्हाला कृतज्ञतापूर्वक नमस्कार. यानंतर संजय
संजय शेट्टी यांना विनंती आहे की त्यांनी माननीय मुख्यमंत्री ESGच्या व्हाईस चेअरमन, त्याचप्रमाणे रोहित मोरसेनाथ आणि डॉक्टर मोहन आगाशे या सर्वांना आदरपूर्वक मंचावरती घेऊन यावं. All the photographers and journalists are requested to take care that the audience is able to witness this grand moment. आदरणीय डॉक्टर मोहन आगाशे यांच्या जीवन कार्याची ओळख करून देणारी, त्यांच्या जीवनातील, त्यांच्या कला क्षेत्रातील माइलस्टोन्स दाखवणारी एवी आपण आताच पाहिली. त्यांना आपण कृतज्ञता पुरस्कार प्रदान करत असताना मानपत्रही प्रदान करणार आहोत. त्या मानपत्राचं वाचन मी आता करते. माननीय डॉक्टर मोहन आगाशे, रंगभूमी आणि मनोभूमी अशा दोन्ही प्रतलांवरील आपल्या दैदिप्यमान कारकिर्दीला 14व्या गोवा मराठी चित्रपट महोत्सवाच्या मंचावरून आम्ही आदरपूर्वक मानवंदना देत आहोत. रूपम नाट्येन दर्शयेत, मे द फॉर्म बी रिव्हील्ड थ्रू परफॉर्मन्स ही उक्ती सार्थ करीत गेली 6 दशके आपण रंगभूमी, चित्रपट, दूरचित्रवाणी मालिका, जाहिराती, वेब सिरीज, पॉडकास्ट ते रील्स अशा वेगाने बदलत गेलेल्या सर्वच माध्यमांमधून सातत्याने रसिकांसमोर आपली कला अत्यंत ताकदीने सादर करीत आला आहात. अभिनेता, दिग्दर्शक, निर्माता अशा विविध भूमिकांमधून काळाच्या 2 पावले पुढेच चालताना आपण आजच्या जनरेशन अल्फा म्हणवल्या जाणाऱ्या उगवत्या पिढीशीही आपले नाते डिजिटल माध्यमातून कायम राखले आहे. मराठी रंगभूमीवरील एक बालकलाकार म्हणून कला क्षेत्रात पदार्पण केल्यानंतर विविध भाषांमधले असंख्य चित्रपट आपल्या अभिनयाने गाजवताना आपण पुण्याच्या भारतीय फिल्म आणि टेलिव्हिजन संस्थेचे महासंचालक पदही भूषवले. पुण्यामध्ये ग्रिप्स थिएटर चळवळ सुरू करून युवा पिढीला मनोरंजनाच्या पलीकडची विचारमंथनाची आणि आत्मशोधाची खिडकी उघडून दिली. कला क्षेत्रात मुसाफिरी करताना एक मानसोपचार तज्ञ म्हणून वैद्यकीय क्षेत्रातही समांतर कार्य करत राहण्याची विलक्षण कामगिरी करणारे आपण एक किमयागार आहात. पुण्यातील विजय मेडिकल कॉलेजमध्ये मनोविकार शास्त्राचे प्राध्यापक म्हणून आपण कार्यरत होतात. तसेच ससून रुग्णालयातही आपण वैद्यकीय सेवा दिली. पुणे इन्स्टिट्यूट ऑफ मेंटल हेल्थ या संस्थेची स्थापना करून आपण मनोविकार क्षेत्रातील प्रशिक्षण आणि संशोधनाला चालना दिली. ऑर्डर ऑफ मेरिट ऑफ द फेडरल रिपब्लिक ऑफ जर्मनी, संगीत नाटक अकादमी पुरस्कार, राष्ट्रीय प्रतिष्ठेचा पद्मश्री सन्मान, फिल्मफेअर पुरस्कार, विष्णुदास भावे पुरस्कार, प्राइड ऑफ प्लॅनेट पुरस्कार, हिस्पो जीवन गौरव पुरस्कार अशा विविध पुरस्कारांनी आपल्या कला क्षेत्रातील उत्तुंग योगदानाचा आजवर गौरव करण्यात आला आहे. आपल्या अनुभवांचे संचित येणाऱ्या पिढ्यांना मार्गदर्शक ठरेल यात शंकाच नाही. आपली कारकीर्द अशीच उत्तरोत्तर बहरत राहावी यासाठी आपल्याला आरोग्यपूर्ण दीर्घायुष्य लाभो हीच सदिच्छा. आपल्या प्रदीर्घ आणि अर्थपूर्ण कला प्रवासाला वंदन करून विन्सन वर्ल्ड आयोजित 4थ्या गोवा मराठी चित्रपट महोत्सवात आपणास हा कृतज्ञता सन्मान आणि मानपत्र आदरपूर्वक प्रदान करण्यात येत आहे. गोवा मराठी चित्रपट महोत्सव 9 ऑगस्ट 2025. यानंतर माननीय डॉक्टर मोहन आगाशे यांना हा कृतज्ञता पुरस्कार प्रदान करण्यात येईल. एक सुंदर पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ, मानपत्र आणि 14व्या गोवा मराठी चित्रपट महोत्सवाचे सुंदर स्मृतिचिन्ह माननीय मुख्यमंत्री त्यांना प्रदान करतील.
धन्यवाद. आणि हा कृतज्ञता पुरस्कार प्राप्त झाल्यानंतर आपलं मनोगत डॉक्टर मोहन आगाशे यांनी व्यक्त करावं अशी विनंती मी त्यांना करतो. नाही ना. गेल्या अनेक वर्ष सातत्याने मराठी चित्रपट महोत्सव महाराष्ट्रात पण होत नाही, पण गोव्यात होतो. आणि गोवा हे कायमच एक डेस्टिनेशन अनेक लोकांना अनेक गोष्टींसाठी वाटलेलं आहे. पण मला कलेचे उपासक गोव्यामध्ये जसे भेटलेले आहे तशी क्वचितच अन्य ठिकाणी भेटलेले आहे. मराठी चित्रपटासाठी अनेक शतकाने दशकाने ज्या लोकांनी काम केलेलं आहे आणि आज पाहिलेले तरुण सगळे जे पाहिलेले आहेत तुम्ही, यांच्याकरता त्यांच्यातर्फे स्वतःचं मत गोष्टी त्यांनी मला हे दिलं म्हणून मला हे करता आलं. मी आपला ऋणी आहे. गोव्याच्या भूमीवर अशा गोष्टी सतत घडत राहाव्यात आणि मराठी सिनेमा अमर हो अशी इच्छा व्यक्त करून मी माझी 2 शब्द संपवतो. आदरणीय डॉक्टर मोहन आगाशे यांना आता सभागृहामध्ये घेऊन जाते. आपल्या या महोत्सवासाठीचे 3 महत्वाचे प्रायोजक म्हणजे लोकशाही न्यूज, मराठी न्यूज, कॅनरा बँक आणि नोव्होटेल. तर माझी विनंती आहे की माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आपण या 3 मुख्य प्रायोजकांना एक स्मृतिचिन्ह या मंचावरती दिलं जावं. सुरुवातीला आमंत्रित करते लोकशाहीचे व्हाईस प्रेसिडेंट राजेश यादव यांना आणि विनंती आहे माननीय मुख्यमंत्र्यांना की त्यांनी त्यांना स्मृतिचिन्ह प्रदान करावं. यानंतर येथील कॅनरा बँकेचे मॅनेजर सुजित राठोड आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते हे स्मृतिचिन्ह स्वीकारावं अशी त्यांना विनंती आहे. श्री राजेश यादव लोकशाही आणि सुजित राठोड कॅनरा बँक. आपले तिसरे हॉस्पिटॅलिटी पार्टनर्स आणि प्रायोजक म्हणजे नोव्होटेल. तर त्यांच्यासाठी आम्ही मनापासून आमची कृतज्ञता व्यक्त करतो. श्री सुजित राठोड. याशिवाय आपले पार्टनर्स आहेत डॅफोडिल्स अनंत आश्रम, आंगण, गुर्रा आणि विन्सन ट्रॅव्हल्स. या प्रायोजकांच्या पाठबळावरतीच हा महोत्सव वर्षानुवर्षे पुढे चाललेला आहे. आणि आता वेळ आली आहे आजच्या वर्ल्ड प्रीमियरची आणि तो वर्ल्ड प्रीमियर म्हणजे निरवधी या चित्रपटाचा प्रीमियर. या चित्रपटाची टीम महेश मांजरेकर, त्याचे दिग्दर्शक आणि सर्व टीम यांनी मंचावरती यावं आणि संजय शेटे यांनी त्यांचं स्वागत करावं अशी विनंती आहे. जोरदार टाळ्यांनी टीम निरवधीचं स्वागत करूया.
आणि आता निरवधी असं एक वेगळंच नाव घेऊन आलेला हा चित्रपट आणि त्याचे दिग्दर्शक महेश मांजरेकर यांनी या चित्रपटाबद्दल आपल्याला सांगावं अशी विनंती करते. नमस्कार. आणि समोर बसलेले रसिक प्रेक्षक, आपण सिनेमा बघायचाच आहे, त्यामुळे सिनेमाबद्दल मी फार काही सांगत नाही, पण तुम्ही बघा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा, आवडलं तरी आणि नाही आवडलं तरी. तर संजय शेट्टी हा दरवर्षी हा म्हणजे मी एवढ्या मोठ्या प्रमाणात हे करणं किती कठीण आहे मला माहिती आहे. मी 6 वर्ष निघताना आवड केलाय, पण सातत्याने करणं आणि तो खूप छान पद्धतीने करणं, त्यासाठी संजय शेट्टीने खरंच खूप पहा. तर 14व्या चित्रपट महोत्सवाचं सुंदर स्मृतिचिन्ह त्यांनी महेश मांजरेकर यांना आजच्या या क्षणाची आठवण म्हणून द्यावं. आणि यानंतर मी इथे आमंत्रित करणार आहे ज्यांच्या आगमनाची वाट आपण सगळ्यांनी खूप सहनशीलतेने पाहिली अशा आपल्या गोव्याच्या माननीय मुख्यमंत्र्यांना डॉक्टर प्रमोद सावंत यांना मी इथे आमंत्रित करणार आहे. या महोत्सवाला शुभेच्छा देणारं त्यांचं भाषण ऐकण्यासाठी आम्ही सगळेच उत्सुक आहोत. माननीय डॉक्टर प्रमोद सावंत. नमस्कार. 14व्या गोवा मराठी चित्रपट महोत्सवाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला व्यासपीठावरती आहेत आमच्या एंटरटेनमेंट सोसायटी ऑफ गोवा चे चेअरमन आणि MLA दिलाले लोक, आमचे पणजीचे महापौर श्री रोहित वनसर, या पूर्ण महोत्सवाचे आयोजक आणि माझे मित्र श्री संजय शेट्टी, आजचा या ठिकाणी वर्ल्ड प्रीमियर या ठिकाणी ठेवलेले महेश मांजरेकर, बाकी व्यासपीठावरती असलेले अन्य सगळे मान्यवर, उपस्थितावरती बसलेले सगळे मराठी फिल्म इंडस्ट्रीज मधले सगळे कलाकार या ठिकाणी आलेले आहेत. तेवढे त्या सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करतो. गोव्यातल्या ह्या अशा भूमीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आणि अभिनंदन. खरं म्हणजे गोव्यामध्ये एक नाही म्हणजे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल इफी हा होतोयच, आणि संजय शेट्टी विल्सन ग्राफिक हा स्वतःचा मराठी महोत्सव, म्हणजे स्वतः डायरेक्ट फिल्म इंडस्ट्रीमध्ये नाही आहे, तो कुठल्याही फिल्मचा प्रोड्युसर अजून नाही आहे, त्याची इच्छा आहे तशी फिल्म प्रोड्युसर व्हायची, पण तरी तो स्वतः हा महोत्सव आयोजन करतो. येत्या 14 ऑगस्ट पासून 17 ऑगस्ट पर्यंत आम्ही आमचा गोवन फिल्म फेस्टिवल करतोय, ज्यामध्येही म्हणजे मराठी आणि कोकणी ही दोन्हीही फिल्म म्हणजे 14 ते 17 मी मुद्दामून सांगतोय, कारण मॅडम दिलायला वगैरे मला सांगितलंय तुम्हाला परत एकदा सगळ्यांना निमंत्रण द्या आणि 14 आणि 17 तारखेला म्हणजे 14ला उद्घाटनाला आपण सगळेजण परत त्या ठिकाणी यावे असंही मी आपल्याला सर्वांना विनंती करतो. हा महोत्सव होतोय गोव्यासारख्या छोट्या राज्यामध्ये असे 3 फिल्म
महोत्सव आम्ही आयोजन करतोय, घडवून आणतोय आणि हे पाहण्यासाठी म्हणजे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल पाहण्यासाठी तरी ग्लोबली फिल्म इंडस्ट्री रिलेटेड लोक या ठिकाणी येतात. मराठी महोत्सवासाठी खास करून म्हणजे मराठी कलाकार असेल, प्रोड्युसर असेल, ऑर्गनायझर असेल, ज्येष्ठ कलाकार असेल, हे सगळेजण या ठिकाणी येतात आणि गोवन फिल्म फेस्टिवलसाठी तशीच खूप मोठी गर्दी या ठिकाणी होते. मी खरोखरच म्हणजे संजय शेट्टी आणि त्याच्या ऑर्गनायझिंग टीमचं खूप खूप अभिनंदन करतो की आताच महेशजीने पण सांगितलं की असा फिल्म फेस्टिवल महाराष्ट्रामध्ये पण होत नाही आणि तो गोव्यामध्ये आणि इंडिपेंडेंटली करतात. त्यासाठी टाळ्या वाजवून त्याचं खूप मोठं स्वागत आपण सगळ्या जणांनी करावं अशी मी आपल्या सगळ्या जणांना विनंती करतो. आणि मी जास्त वेळ बोलणार नाहीये. सर्वात अगोदर आजच्या राखी पौर्णिमा, नारळी पौर्णिमेच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजच्या ह्या दिवशी हा महोत्सव मला यायला थोडासा उशीर झाला. बऱ्याच जणांनी म्हणजे त्यासाठी अर्धा पाऊण तास फरक होते. माझ्या हाताच्या राख्या बघून आपल्या लक्षात आलं असेल की खूप बहिणी आज घरी राख्या बांधायला घरी आल्या होत्या, त्यामुळे यायला मला उशीर झाला. त्याबद्दल आपली दिलगिरी पण व्यक्त करतो. आणि मी मुद्दामून म्हणजे डॉक्टर मोहन आगाशी यांचं गोव्याच्या सगळ्या लोकांच्या वतीनं आणि गोवा सरकारच्या वतीने आपलं खूप खूप अभिनंदन. आपल्याला अवार्ड पुरस्कार म्हणजे गोव्यामध्ये आपल्याला आपलं डेडिकेशन फिल्म इंडस्ट्रीमध्ये, नाटक क्षेत्रामध्ये आणि खास करून वैद्यकीय क्षेत्रामध्ये आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करत असतानाही आपण विशेष करून म्हणजे आपण ज्या म्हणजे सायकेट्रिक या ह्याच्यामध्ये आपण काम करतात, त्यासाठी आपलं पुण्यातलं काम हे सर्वश्रुत आहे आणि त्यासाठी खूप कमी लोक या फील्डमध्ये काम करतात. म्हणजे आणि एक तर दोन्ही क्षेत्रामध्ये फिल्म इंडस्ट्री आणि मेडिकल क्षेत्रामध्ये काम करणं तसं खूप कठीण आहे. तशी खूप म्हणजे विशेष करून मेडिकल फॅकल्टीमध्ये लोक एकदा दुसऱ्या सेक्टरमध्ये गेल्यानंतर मेडिकल फॅकल्टी विसरून जातात. खूप लोक आहेत तसे. इव्हन जो इन द पॉलिटिक्स माझ्यासारखी लोक जे मेडिकल सेक्टर सोडून पॉलिटिक्समध्ये आल्यानंतर मेडिकल फॅकल्टी विसरून गेलेले आहेत. पण आपण या क्षेत्राला विसरलं नाहीये. त्यासाठी डेडिकेटली आपण काम केलेलं आहे. त्यासाठी आपलं खूप खूप अभिनंदन आणि आपल्या कार्यासाठीही खूप खूप शुभेच्छा. मी आपला जास्त वेळ घेणार नाहीये. आपण मुद्दामून फक्त वर्ल्ड प्रीमियर आणि बाकीच्या फिल्म पाहण्यासाठी या आज आणि उद्या 2 दिवस आपल्याला वेगवेगळी फिल्म इथं पाहायला मिळेल. गोव्यातील लोक तशी बोलतात कोकणी आणि फिल्म बघायची झाली तरी हिंदी आणि मराठी ते प्रिफर आणि कम्युनिकेशन करायचं झालं, ट्रान्सलेशन करायचं झालं तर ते इंग्लिशमध्ये प्रिफर करतात. त्यासाठी हिंदी आणि मराठी फिल्म पाहणं गोव्यातील लोकांना खूप आवडतात. पण गोव्यातील थिएटर्समध्ये मराठी फिल्म कमी दाखवली जातात. मला वाटतं संजय शेट्टी यांनी इनिशिएटिव्ह घेऊन अशा मराठी फिल्म्स गोव्यामध्ये कंटिन्यूस आणण्यासाठी प्रयत्न केले तर गोव्यातील लोक तेही मराठी फिल्म्स बघतील याची मला खात्री आहे. नक्कीच म्हणजे फक्त महोत्सव करण्याऐवजी संजयने इनिशिएटिव्ह घेऊन वेगवेगळी मराठी फिल्म गोव्यामध्ये दाखवण्याचंही प्रायोजन करावं. गोव्यामध्ये जरी थिएटर्स कमी असेल तरी नाट्यगृह खूप म्हणजे 10 ते 12 ठिकाणी अशा पद्धतीचे नाट्यगृह आहेत दॅट कॅन बी कन्व्हर्टेड इनटू द थिएटर्स आणि इट इज पॉसिबल. मला वाटतं या ठिकाणी आलेले प्रोड्युसर्स, फिल्म फायनान्सर्स याने जर प्रयत्न केला तर एक चांगला प्लॅटफॉर्म गोव्यामध्येही अशा पद्धतीने होऊ शकेल. आम्ही एंटरटेनमेंट सोसायटी ऑफ गोवा मला वाटतं बरेच जण या ठिकाणी फिल्म शूटिंग करायला बरीच लोक येतात. आम्ही विथ सिंगल विंडो क्लिअरन्स म्हणजे एंटरटेनमेंट सोसायटी ऑफ गोवा या मार्फत आम्ही सिंगल विंडो क्लिअरन्स फिल्म शूटिंगसाठी करायला द्यायला लागलोय. आणि डेफिनेटली व्हॉट एव्हर द कॉपरेशन रिक्वायर्ड फॉर यू फॉर द फिल्म शूटिंग पर्पज इन द गोवा आवर एंटरटेनमेंट सोसायटी इज रेडी टू गिव्ह यू. आणि एक प्रामुख्याने एक गोष्ट मुद्दामून सांगेल म्हणजे गोवा फिल्म फेस्टिवलमध्ये आपला फिल्म आणायचं असेल तर आय थिंक 50% मॅडम 50% कलाकार गोव्यातले आमच्या फिल्म फेस्टिवलला किती 50% कलाकार आमच्या काय 30% गोव्यातील लोकांना घेऊन जर तुम्ही अपॉर्च्युनिटी दिली तर तुमचा फिल्म आमच्या फिल्म फेस्टिवलमध्ये पण तुम्ही कॉम्पिटिशनला आणू शकता. आणि इव्हन तर त्यासाठी इव्हन जो वी आर गिव्हिंग द सबसिडीज फॉर दॅट फिल्म त्यासाठी गोव्यातील मुलं आणि मुलींना ज्याला हिरो आणि हिरोईन व्हायचं आहे त्यांच्यासाठी ही चांगली गोष्ट असेल.
त्यामुळे तुम्ही गोव्यातील कलाकारांना घेऊनही जर फिल्म शूट केलं तर गोवन फिल्म फेस्टिवलसाठी आणि इव्हन दो तर गोवन सबसिडी विच वी आर गिव्हिंग फॉर द मराठी आणि कोकणी, आम्ही फक्त कोकणीसाठी देतो असं नाहीये, मराठी फिल्मसाठीही आम्ही सबसिडीज पण देतो आणि अवॉर्डसाठी पण अशा पद्धतीने. पण आमचे टेक्निशियन्स आणि बाकी मुला मुलींना घेणं हे गरजेचं आहे. त्यामुळे गोव्यातीलही जास्तीत जास्त मुलांना पार्टिसिपेट व्हायला याची संधी मिळेल. परत एकदा म्हणजे या मराठी महोत्सव फिल्ममुळे कितीतरी मराठी कलाकारांच्या बरोबर फोटोशूट करायला मलाही मिळालं. त्यामुळे मी स्पेशली थँक्स फॉर द संजय शेट्टी आणि मिन्सल ग्राफिक्स. परत एकदा आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद डॉक्टर प्रमोद सावंत. संजय शेट्टी यांना विनंती आहे की आपल्या या महोत्सवाचं सुंदर स्मृतिचिन्ह आपल्या मुख्यमंत्र्यांनाही त्यांनी प्रदान करावं. त्याचप्रमाणे एंटरटेनमेंट सोसायटी ऑफ गोवाच्या व्हाईस चेअरमन दिलायला लोगो यांनाही स्मृतिचिन्ह द्यावं. श्रीमती दिलायला लोगो यांनाही स्मृतिचिन्ह प्रदान करावं. पणजीचे महापौर रोहित मोन्सेरा यांनाही 14व्या चित्रपट महोत्सवाची ही आठवण म्हणून सुंदर स्मृतिचिन्ह प्रदान करावं. आणि आजच्या या उद्घाटन सोहळ्याला आवर्जून उपस्थित राहिल्याबद्दल माननीय मुख्यमंत्री ESGच्या अध्यक्षा आणि त्याचप्रमाणे पणजीचे महापौर या सर्वांचे मनापासून विन्सन वर्ल्डच्या वतीने मी आभार मानते. आणि त्याचप्रमाणे प्रचंड मोठ्या संख्येने आणि पेशन्सनी इथे